बूम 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 बूम. काय फील आहे रे यार गाडीचा. मला मॉइश्चरच वाटते एक प्रकारची. हंटा भाई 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 हत्ती आला समोर ना. माग पण एक हत्ती आहे ब्रो. नुसत्या गाड्या नुसत्या गाड्या. पुण्यात आल्यापासून मी प्रत्येक प्रकारच्या गाड्या बघितल्यात बाबा. डेंजर डेंजर त्या पण. काय जीप थार थार तर इथं कॉमनच आहे. आमच्या इथे भेंडी थार बघितली का लोक नाचायला लागतात. थार आली थार आली. त्यांना काय माहिती थार आणि फॉर्च्युनर मध्ये किती फरक आहे. 15 लाखाच्या आणि 40 लाखाच्या गाडीत फरक असतो ब्रो. काय बोलतो हा ब्रो बच्ची. आता कसं लोकांना वाटतं हिरो होंडाची गाडी घेतली म्हणजे बुलेट घेतली. अरे बाबा बुलेट बुलेट असती. मेटल. अरे मेटल मेटल होताय ब्रो. आता मला नाही माहिती माझ्या कॉड मधनं आवाज येतोय का नाही. पण मी बडबडच चाललोय. आता मी जेव्हा गाडी थांबवणार मस्तपैकी उतरणार. त्यानंतर मी चावी घेणार सरांकडनं. चावी घेऊन मस्तपैकी मी त्यांना सांगणार की सर आज रोहित नाहीये चावी द्या. सर मला चावी देणार. मग मी येणार. मी लॉक उघडणार ऑफिसचा मस्तपैकी. आणि मग मी नाश्ता करणार. ये ब्रो. त्याच्यानंतर मी ऐकणार की आवाज येतोय का नाही. तोपर्यंत हरिओम. हा पण रायडिंग करायला लागलोय ना तिथनं जरा असं वाटतंय की रायडिंग नाही म्हणता येणार म्हणजे आवडीची गाडी घेतली आणि फिरवतोय बस. याच्यात मला आनंद आहे. बाकी काय आह, मजा येते. तर नाही बोललं तरी माझ्या गाडीची झाले. अरे भाऊ इथे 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 सगळी गडबड येतात. कशाही गाडी टाकतात तर काय आता गडबडणार नाही तर. अरे बाबा दीदी दीदी माफ करतो दीदी माफ करतो. बाबा फुल फॉर्म मध्ये. अरे विषय का ब्रो. हंटर है ब्रो. ये हंटर वाले किधर से भी निकल जाते हैं बच्चिया. बच्चा बच्चा. आवाज ऐकला का आवाज ऐकला का. Oh. कसं आहे विषय. आवाज येतोय ना गुरगुर गुरगुर. आता आवाजावर फक्त नुसती गाडी साईडला होते बघित का. काय म्हटलं ते का नाही ओरा. ओहो देखा 3 जण बोलत पण. मला वाटते वायर्ड माईक लावायला लागणार आहेत मला आता. आता मला डाऊट येतोय की माझा आवाज नाही घेत. समजा तसं झालं. आय एम सॉरी. हा भाऊ. इजडी गो इजडी. हाय लोक. हलकी गाडी माझ्या मला तर बोलतात बाबा तू ही गाडी कशाला घेतली. ट्रम घ्यायची. अरे ट्रम घेऊन काय करू.
ए ब्रो, बुलेट बुलेट मीन्स ऑरा. काय बोलतो माझ्या पोरा? ऑरा. ए चल. ए घर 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 घर. आईला माझं बलक लावून नाकावर आलाय रे. ब्रो कट नहीं मारने का ना बच्ची. कट मारा तो झटका निकालेगा ना, झटके से एकदम. जैसा पट्टा से शॉट मिलेगा बच्ची को, पट्टा से. तुला देवान बनवली. ब्रो आज ये रास्ता चेक करेंगे जब कल आए थे ना हम, वो वाला. ये ब्रो असा कचकरा करत खूप. अरे काही चैन उघडी काय. जाऊ दे. शिव्या कोण खाणार. कोणातरी फोन येतो मला, तर का उचलून. अरे हा सरांचा असत. सर येतोय. येतोय सर. आमचे सर लय भारी. हे काही असू दे, प्रॉब्लेम व सोल्युशन आहेच. बरोबर टाकले काय. ये भैया मेरे को पता नहीं है कैसे आए हमें. हाँ ब्रो. आना बच्ची, बच्ची के दिल में, बच्ची के दिल में पप्पा. ए कचरा करा खूप. काय डायलॉग ओळखीचे असतील मला माहिती आहे. श्रीमान दादांचेच डायलॉग आहेत आमच्या शिमोडीचे. ते लोक बोलतील कॉपी करतो. अरे करतो ना भाई कॉपी, विषय आहे का. आमचा दादा आहे, कॉपी तर करणारच ना. तुमची कसं होती. नाही झालं पाहिजे. कॉपी तर कॉपी आहे ब्रो. कॉपी ओरिजिनलची मॅच सारी आहे ना, बस झाला. नाही का दादानी, दादानी जरी व्हिडिओ बघितले ना तरी बस झाला. रॉयल इनफिल्ड. अरे रॉयल इनफिल्ड पाहिजे होता. एनफिल्ड जरा जुनं वाटतंय ना आता. आपण रॉयल इनफिल्ड करू. फक्त आणि फक्त रॉयल चालणार ब्रो. कसं आहे मार्केट जाम. तसं असं आवाजाचा धुडगूस उडवायला लागतो रे ब्रो. तो गाडी डायरेक्ट न्यूट्रलला पडली का. असं पण असतं ना. उचललेलो मी. तर मी येतोय. तर आलो. आलो सर. वेंडी. ओके ब्रो. चेतना बच्ची, बच्ची के दिल में बड़ा भाव.
पुण्याला अरे रोड हाँ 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 ये इतना लेफ्ट इधर से लेफ्ट ना बच्चा लेफ्ट हाँ